उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आज दिवस अतिशय महत्त्वाचा. आज कृषी दिन आणि डॉक्टर डे. एक आपल्याला जगवतात तर दुसरे आपल्याला जगण्याची नवी संधी देतात. याचं औचित्य साधत या क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्तींचा कोकणचं नंबर 1 महा चॅनेल कोकण 7 लाईव्हच्या वतीनं विशेष सन्मान करण्यात आला. सावंतवाडीचे स्त्री रोगतज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर एवाळे आणि प्रगतशील शेतकरी अनिल सावंत यांना गौरविण्यात आलं. कृषी दिन आणि डॉक्टर दिनाच्या औचित्यानं कोकणचं नंबर 1 महा चॅनेल कोकण 7 लाईव्हच्या वतीनं या क्षेत्रातील महनीय व्यक्तींना गौरविण्यात आलं. सावंतवाडीचे स्त्री रोगतज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर एवाळे आणि कासरल वांगीचे पेटंट मिळवणारे प्रगतशील शेतकरी अनिल सावंत यांना सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कोकण 7 लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर यांनी प्रास्ताविकातून चॅनलच्या वाटचालीचा आढावा मांडला. आज आपण एका अत्यंत छोटेखानी अशा कार्यक्रमामध्ये आपण आज उपस्थित आहोत आणि आपल्या सगळ्यांचं खरंच एक सद्भाग्य आहे की आपल्याबरोबर आज ज्ञानेश्वर एवाळेंसारखे डॉक्टर आहेत आणि ज्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं पहिलं पेटंट घेतलं असे अनिल सावंत आज आपल्याकडे सत्कार मूर्ती म्हणून लाभलेले आहेत. इथे जे अधिकारी येतात ते जास्ती दिवस इकडे राहायला मागत नाहीत, परंतु मला वाटते 27 वर्ष सेवा झाली डॉक्टर साहेबांची. 1996 पासून डॉक्टर ऐवाळे इथे सेवा देत आहेत आणि मला असं वाटत नाही की रिटायर झाल्यानंतर ते इथून जातील सिंधुदुर्ग जिल्हा सोडून. तर त्याच पद्धतीचं काहीतरी आपल्या अनिल सावंत साहेबांचं आहे. अनिल सावंत हे कोल्हापूरमध्ये नोकरी करत होते, परंतु ते सगळं सोडून आज फक्त शेती आणि शेती याच्यावरती ते स्वतःचं घर अत्यंत उत्कृष्टरित्या चालवत आहेत. आणि शेती किफायतची नाही ही जी संकल्पना आहे ती पूर्णपणे त्यांनी मोडीत काढलेली आहे आणि अत्यंत उत्कृष्ट आदर्श की जो तरुणांनी घ्यावा अशा पद्धतीचं त्यांचं कार्य आहे. गेली 27 वर्ष सिंधुदुर्गच्या वैद्यकीय क्षेत्रात भरीव योगदान देणारे सावंतवाडीचे स्त्री रोगतज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर एवाळे यांना सन्मानित करण्यात आलं. दोडामार्ग सारख्या ग्रामीण भागात त्यांनी दिलेली सेवा यामुळेच लोकांच्या मनातील डॉक्टर अशी बिरुदावली त्यांना मिळाली. कोकण 7 लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर यांच्या हस्ते शाल, सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ देत त्यांना गौरविण्यात आलं. आज आपण मला इथे बोलावून सन्मानित केल्याबद्दल मी आपल्या कोकण 7 टीमचं सुरुवातीला आभार मानतो. आणि आज डॉक्टर्स डे आणि शेती ह्या 2 गोष्टींचा योगायोग एकत्र आला. पण 1996 साली ज्यावेळेला मी आलो इथे, म्हणजे अगदी मी माझं शिक्षण संपवलं, अंडर ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट म्हणजे MBBS आणि नंतर गायनेकचं पोस्ट ग्रॅज्युएशन करून. खरं तर बरेचसे लोक काय करतात की सुरुवातीला सगळ्यांचा असाच केला असतो की चला आपण एखादं हॉस्पिटल, कारण पोस्ट ग्रॅज्युएट आहे म्हटल्यानंतर तुम्हाला हॉस्पिटल काढण्याची संधी आणि तुमच्याकडे स्किल असतं. काही लोकांचा असतो की भाऊ आपण पैसे कमवणे, पण माझा पिंड म्हणजे माझे वडीलच हे पूर्वीपासून शेतकरी होते, शिक्षकही होते, त्यामुळे त्यांना बऱ्यापैकी शेती आणि शिक्षणाची ही आवड होती. म्हणजे त्यांना शिक्षण क्षेत्रामध्ये पुढे जाता आलं नाही म्हणजे त्यांच्या अडचणीमुळे, पण त्यांच्या मुलांनी शिकावं अशी त्यांची एक खूप मनापासून इच्छा होती. तर माझे मोठे बंधू आहेत ते माडामध्ये चीफ इंजिनियर म्हणून आता रिटायर झाले आणि मी सर्वात लहान मुलगा मी डॉक्टर झालो होतो त्यांचा. तर म्हणजे शेतकरी म्हटल्यानंतर तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही की सर्व ज्या काही हाल अपेष्टा ज्या सगळ्या गोष्टी आपण त्याला हाल अपेष्टा म्हणायचं नाही, ती शेतकऱ्यांची आजही म्हणजे जी कंडिशन आहे, आजही शेतकऱ्यांची मुलं त्याच फेजमधून जातात की जे आम्ही एवढे वर्ष म्हणजे आम्ही त्या थरातून गेलो होतो. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की 1996 आलो इथे, त्याच्यानंतर फोंड्याला 96 साली होतो. 1-1.5 वर्षामध्ये मला सावंतवाडी कॉटेज हॉस्पिटलला ज्यावेळेला गायनेकोलॉजिस्ट कोणीच नव्हते त्यावेळेला मी इथे आलो आणि कार्याला सुरुवात केली. मी आपल्याकडचे बरेचसे म्हणजे मी इथं सावंतवाडीत आलो त्यावेळेला बरेचसे लोक लहानच असतील म्हणजे तसं,
आणि बघता बघता कसे दिवस गेले सांगता येत नाही. पण 2000 साली एक मला जुळ्या मुलांचा जन्म झाला. त्यावेळेला मी सावंतवाडी कुटीर रुग्णालय प्लस डॉक्टर जयेंद्र परुळेकर जे आनंद क्लिनिक आहे तिथे मी 2000ला प्रॅक्टिस सुरू केली होती. पण ते जुळे मुलं दुर्दैवाने एका मुलाला माझ्या कॅन्सर झाला आणि वयाच्या 5व्या वर्षी त्याची डेथ झाली, म्हणजे साधारण 2005ला. म्हणजे 98 ते 2005मध्ये इथंच मी चांगली प्रॅक्टिसही चांगली होती आणि कामही आपलं व्यवस्थित चालू होतं. पण ती दुर्घटना घडल्यामुळे मी सावंतवाडीत राहण्याचा माझा थोडासा राहू शकत नव्हतो, कारण ती मुलं माझ्यासमोरच खेळत होते आणि अशी दुर्दैवी घटना घडल्यामुळे मला थोडासा ब्रेक हवा होता. म्हणजे ब्रेक इन द सेन्स सावंतवाडीत मी करू शकत नव्हतो त्यावेळेला. तर मग मी गावी जाण्याचा माझा हा प्रयत्न चालू होता. तेवढ्यात दोडामारचे त्यावेळेला दोडामार सावंतवाडी हा तालुका तसा एकच होता. बरेचसे दोडामारचे पेशंट इथं यायचे सावंतवाडीला. सावंतवाडीचं काय मित्रमंडळी होती, ते दोडामारची मित्रमंडळी होती, त्यांनी म्हटले की बाबा तुम्हाला ब्रेक हवा असेल, म्हणजे सावंतवाडीत तुम्हाला ह्या घटनेमुळे जर नको असेल तर तुम्ही एक 6 महिने दोडामारला येऊन बघा, तुम्हाला चेंज झाला की परत तुम्ही सावंतवाडीमध्ये या. पण मी 2006 साली सावंतवाडीमध्ये दोडामारमध्ये गेलो. तिथली परिस्थिती बघितली तर म्हणजे आता संदीपला माहीत आहे, तो संदीपचा अगदी गावच तिकडचं असल्यामुळे तिथं कुठल्याच सोयी नव्हत्या. आणि मी जरी शेतकरी कुटुंबातला असला तरी माझ्या मिसेस ज्या होत्या या पूर्ण शहरामध्येच वाढलेल्या होत्या, शिकलेल्या होत्या. आणि सावंतवाडीमध्ये पण माझं घर आहे, इथं तुम्हाला माहीत असेल नसेल, माठेवाड्यामध्ये. तर ते चांगलं घर सोडून मिसेस तिथं गेल्यानंतर ज्या क्वार्टर्स बघितल्या तर खाली पाणी गळत होतं. हॉस्पिटलच्या ऑपरेशन थिएटरमध्ये पूर्ण पाणी होतं. काही सगळेच लोक होते, संदीप अजून काय, ह्यात पत्रकार बंधूंचा मोठा हात आहे. म्हणजे दोडामाची जी आरोग्य यंत्रणा हे करण्यामध्ये त्यांना मी एक स्पष्ट म्हणजे शब्दात सांगितलं की बाबा मी एक गायनेकॉलॉजिस्ट आहे, जर तुमचं ऑपरेशन थिएटर जर इथं चालू नसेल तर मला इथं राहून असा उपयोग काहीच नाही. मी थंडी तापाचे पेशंट बघणे त्यापेक्षा बाकीचे BMS लोक पण ते काम करू शकतात. माझ्या हातून असं काही दोडामारच्या लोकांसाठी विधायक काम होणार नाही जर ऑपरेशन थिएटर चालू नसेल तर. तर लोकांनी आणि पत्रकारांनी सगळ्यांनी मनावर घेऊन 1-2 महिन्यामध्ये मला ते पूर्ण हॉस्पिटलवरून छप्पर वगैरे कवर करून दिलं आणि ऑपरेशन थिएटर चालू केलं. तेव्हापासून सतत कामाचा, म्हणजे मला ते एक दुःख विसरायच्या ह्याच्यात मी दोडामार जनतेची सेवा करत गेलो. आणि लोकांचे एवढं भावनिक नातं, म्हणजे दोडामार हे माझं तसं म्हणजे कुटुंब असल्यासारखं आहे. दोडामारचे सगळे लोक म्हणजे प्रत्येक घरातला पेशंट मी तपासला नाही असं होणार नाही. दोडामार पंचकृषीतल्या प्रत्येक घरातला पेशंट मी तपासलेला आहे. प्रत्येक लोकांचे माझे अगदी चांगले संबंध आहेत तिथे. करत आम्हाला 2000 साली काम करताना 2009मध्ये महाराष्ट्र राज्यात प्रथम क्रमांकाचा आनंदीबाई जोशी मॅडम पण बोलल्या की त्यावेळेला मॅडम आलेल्या तिथे. तर आनंदीबाई जोशी हा पुरस्कार आम्हाला राज्यात प्रथम क्रमांक मिळाला होता. म्हणजे जेवढे RH असतील ना रुरल हॉस्पिटल महाराष्ट्र राज्यात, त्याच्यामध्ये आपल्याला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला. त्याच्यानंतरही मी 2015 मला वाटतं 2009ला माझी परत अलिबागला पोस्टिंग झाली. त्यावेळेलाही लोकांनी आंदोलन वगैरे करून एका दिवसात ऑर्डर तिथेच फिरवून आणली. आणि नंतर 2015ला असा माझी मुलं 9वी-10वीला होती, त्यामुळे मला वाटलं की बाबा थोडं त्यांचं शिक्षण सावंतवाडीमध्ये शहरामध्ये, कारण दोडामारमध्ये कुठलीही सुविधा नाही आहे. तर मग दोडामारमध्ये मी 1-2 वेळा 12, 13, 14ला मी असे ॲप्लिकेशन टाकले होते की मला सावंतवाडीला मिळावे म्हणून. मग ते लोक तिथली ते बदली कॅन्सल करून आणायचे. तर मग मी एक थोडीशी शक्कल लढवली की मग मी मॅट कोर्टात गेलो आणि मॅट कोर्टाला सांगितलं की माझी पूर्ण सर्व्हिस मी आत्तापर्यंत दोडामारला ग्रामीण भागात केलेली आहे आणि मी आता सावंतवाडीसाठी माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी मी मागतो आहे. तर पहिल्याच हिअरिंगला मला कोर्टाने दिलं की यांना सावंतवाडी द्या म्हणून.
पण 9वी आणि 10वी झाल्यानंतर माझी मुलं पुढील म्हणजे इथं परत सोय नव्हती. नीट मेडिकल एक्झामसाठी ते तयारी करत होते. मग मी सांगलीला शिफ्ट केलं त्यांना. मग परत दोडामार्गच्या मित्रमंडळींना समजलं की सर इथं एकटेच राहतात. मग ते सरळ परत आले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही एवढ्या मोठ्या घरात एकटेच राहता, तर तुम्ही परत दोडामार्गला या, लोकांची सोय होईल. तर दोडामार्गच्या लोकांना मी एक गोष्ट आहे की मी नाही म्हणू शकत नाही कुठलीही गोष्ट. म्हणून मी परत 2017मध्ये दोडामार्गला गेलो. ते आज तागायत दोडामार्गमध्येच होतो आणि दोडामार्गमध्येच रिटायर व्हायचा माझा प्लॅन होता. परंतु शासनाने याच वर्षी ज्या ऑनलाईन म्हणजे ॲप तयार केलेलं आहे, ज्येष्ठतेप्रमाणे म्हणजे ज्यांना 3 वर्षापेक्षा 5 वर्षापेक्षा जास्त दिवस झालेले आहेत, अशा लोकांच्या कंपल्सरी ते ट्रान्सफर करणार होते. आणि त्यासाठी त्यांनी तुम्हाला असे ऑप्शन देण्यासाठी एक संधी दिली होती. तुम्ही जर ऑप्शन दिले नाही तर त्यांच्याकडे जे ऑप्शन अवेलेबल असतील तिकडे तुम्हाला ट्रान्सफर करणार. तर दोडामार्गातून येण्याचा इकडे तसा कुठलाही उद्देश नव्हता. परंतु ही तांत्रिक अडचण असल्यामुळे जर मी कुठला ऑप्शन टाकला नसता सावंतवाडीचा बदलीसाठी, तर मला कुठेही टाकलं असतं त्यांनी, बीड, कोल्हापूर, अजून जिथं जागा रिकाम्या असतील. तर तसंही म्हणजे एका बाजूनी दुःख झालं दोडामार्ग सोडताना, एका बाजूला आनंद झाला कारण घर आहे की मला वाटतं ह्या माझ्या 2006पासून आत्तापर्यंत जवळजवळ 3 ते 4 वेळेला माझ्या घराची घरफोडी झाली. एक वेळेला तर मला इथं येऊच शकलो नाही. मी सगळे दरवाजे उघडून ठेवलेले, पण तिथं पेशंट सोडून मी येऊ शकत नव्हतो. तर हा एकच आनंद की मी थोडं घराकडे एक 3 वर्ष शेवटचे रिटायरमेंटचे राहू शकतो एवढाच. त्यानंतर प्रगतिशील शेतकरी अनिल सावंत यांना सन्मानित करण्यात आलं. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत त्यांनी शेतीमध्ये वेगळे प्रयोग राबवले. यातूनच कासरल वांगीचं पेटंट मिळवणारे ते कोकणातील एकमेव शेतकरी आहेत. यासाठी दैनिक कोकण 7चे संपादक संदीप देसाई यांच्या हस्ते शाल, सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ देत त्यांना गौरविण्यात आलं. मी अनिल साबाजी सावंत, मुक्काम कासरल. इथे माझं शेती हा व्यवसाय आहे आणि या शेती व्यवसायामध्ये आमचं हे कोकणमध्ये पहिलंच पेटंट घेणारा म्हणजे सिंधुदुर्गात हे एकमेव आमचं एक प्रोडक्ट आहे. आणि हे संपूर्ण कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांच्यातर्फे आम्हाला साध्य झालेलं आहे. आणि हे जे कासरल वांग आहे हे कमीत कमी 600 ग्रामचं आहे आणि एक चांगल्या प्रकारे त्याची चव आणि टेस्ट ही सर्वांना आवडणारी आहे. आणि आमच्या तेवढ्या भागातच ह्याचं म्हणजे लोकांना मिळू शकतं. या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन दैनिक कोकण 7चे संपादक संदीप देसाई यांनी केलं. यावेळी टीम कोकण 7 उपस्थित होती. छोटा पण छान असा कार्यक्रम संपन्न झाला आणि जे दोन्ही इथे व्यक्ती आज आमच्या कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7च्या व्यासपीठावर जे आलेले आहेत ते खऱ्या अर्थाने आपल्या सिंधुदुर्गचा आयडॉल आहे. आणि सिंधुदुर्गात त्यांनी जे कर्तृत्व केलं आहे ते प्रत्येक इथल्या जे आपली युवाई असू दे, प्रत्येक नागरिक असू दे, सगळ्यांसाठी प्रेरणादायी असंच आहे. ज्या पद्धतीने सावंतसाहेब यांनी सुद्धा ज्या पद्धतीने पूर्ण देशपातळीवर एक पेटंट मिळवलं आणि एक आपलं जिल्ह्यातलं ब्रँड तयार केला, तो खऱ्या अर्थाने इथल्या प्रत्येक युवाईला प्रेरणा देणारा असा आहे, त्याच्यातनं बोध घेणारा आहे. कारण जे दोन्ही क्षेत्रातली ही माणसं आहेत ती प्रत्येकाच्या जीवनात ही अविभाज्य घटक आहे. कोरोनाचा आपण उल्लेख केला, कोरोनामध्ये सगळं जग थांबलं होतं, पण शेती आणि वैद्यकीय सेवा, जसे आम्ही लोकशाहीचा 4था स्तंभ म्हणून पत्रकार कार्यरत होतो, तर ही दोन्ही क्षेत्रातली माणसं त्या पद्धतीने कार्यरत होती. डॉक्टर एवळे सरांच्याच सानिध्यात आम्ही असल्यामुळे दोडामार्गमध्ये त्यांनी त्या काळामध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा जे काम केलं ते खऱ्या अर्थाने सॅल्यूट करण्यासारखं होतं. गेली जो त्यांनी उल्लेख केला की ह्या संपूर्ण सेवेचा तालुक्यातला, तर मी साक्षीदार आहे. आणि मुद्दामून मी सरांचं अगदी हृदयापासून अशासाठी अभिनंदन करतो की त्यांनी बाकी सगळ्या आपल्या जिल्ह्यातले जे तालुके आहेत ते कुठेतरी पुढारलेले आहेत. रुग्णांना पर्यायी व्यवस्था आहे, पण दोडामार्गसारख्या ग्रामीण भागामध्ये आपलं तालुका ग्रामीण रुग्णालय सोडलं तर अन्य कुठचंही सुविधा नाही. त्यांनी एकच मगाशी बोलताना जे वाक्य सांगितलं की दोडामार्गच्या प्रत्येक कुटुंबातला एकतरी रुग्णाला त्यांनी हात लावला असेल, याच्यातच सर्व काही आलं. आणि ती वस्तुस्थिती आहे, कारण आमचा दोडामार्गचा रुग्ण ज्यावेळी दोडामार्गमध्ये सुविधा उपलब्ध होत नाही आणि त्याला ॲम्ब्युलन्सने पुढे पाठवायचं असतं गोवा किंवा सिंधुदुर्गला, त्यावेळी त्यांच्या उरात जी धडकी भरते ती त्यांच्या चेहऱ्यावर जाणवते आणि तेच सरांनी अनुभवलं. आणि एवढं मोठं योगदान देऊन ते जनसामान्यांसाठी झटले. त्यामुळे या आज व्यासपीठावर ते वेळ देऊन आलेत. बोलण्यासारखं खूप आहे,
पण त्यांचे आभार मानावेत तेवढे थोडेच आहेत, कारण शेतकरी जो आहे तो या समाजाला खऱ्या अर्थाने या ठिकाणी जगवण्याचं काम करतो आणि जे आजार आहेत हे सगळं आपण गोष्टी करतो यातून बाहेर काढण्याचं काम डॉक्टर करत असतात. आणि या दोघांचाही आज दिवस आहे. दिवस तर वर्षभर असतो, पण खास दिवस आज कृषी दिन आणि डॉक्टर डे आहे. तर याचंच औचित्य साधून आपण हा कार्यक्रम आयोजित केला. आम्ही त्यांना विनंती केली की आमच्या या मंचावर आपल्याला यायचं आहे आणि त्यासाठी त्यांनी खास वेळ देऊन ही दोन्ही मंडळी उपस्थित राहिली. माझ्यासोबत आमच्या कोकण सात लाईव्हच्या संपादकीसुद्धा आहेत, देवयानी वरसकर, आणि आमचे उपसंपादक, संपूर्ण टीम. तर सगळ्या टीमच्या वतीने मी आपले मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की आपण वेळ दिलात, आलात आणि आपले विचार या पूर्ण आपल्या जिल्ह्यातल्या दर्शकांपर्यंत पोहोचवलात, कारण आपण नेमकं काय करतो हे सुद्धा समजणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आम्ही पुन्हा एकदा आपल्या अगदी हृदयापासून धन्यवाद देतो. आणि आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.